नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणचा लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। माणूस मरायला हवा होता का? एमएससीबी विरोधात असनिवासी आक्रमक। भाजप कार्यकर्ता कुठली हवा करत नाही, धोंडी चिंदरकर यांचं वक्तव्य। आणि काचेच्या पुलामुळे धबधब्याला आंतरराष्ट्रीय पर्यटन स्थळाचा दर्जा मिळेल, नितेश राणे यांचा विश्वास। आता पाहूया सविस्तर बातम्या। 4 दिवसात काम करण्याचं आश्वासन दिलं आणि आता तुमचं तुम्ही बघा असं महावितरणचे अधिकारी सांगतायत। बैल मेला तो मेलाच, आता माणूस मरायची वाट बघताय का असा सवाल असनी ग्रामस्थांनी केलाय। ही गोष्ट मंत्र्यांपर्यंत पोहोचली पाहिजे, आम्ही कोणाला विचारायचं काय करायचं अशी खंत त्यांनी व्यक्त केली। बैल मेला रात्रीचे 11 वाजले, ते ठाकूर साहेब विनवणी करायला लागले, आता काय तर तुम्ही बैलाच्या करा म्हणून। आम्ही म्हटलं तुम्ही आमचं मिटवा, लाईटच्या हे त्यांनी लिहून दिलं, सगळं हे खोटं लिहून दिलं आणि ते बैलाचंही खोटंच केलं। 11 वाजले आणि मला म्हणाले बैलाचं आता काय ते तुम्ही भागवा आणि मी तुम्हाला सगळे रिपोर्ट देतो उद्या। गुरुवारी आलो, सांगितल्याने शनिवारी देतो, शनिवारी आलो, काल ते म्हणाले सोमवारी देतो, काल सोमवारी आलो, ते ओरोसला मिटिंगला गेले आणि मला फोनवर काय सांगतात, पोलीस स्टेशनवर जावा आणि तुम्ही रिपोर्ट घ्या। पोलीस तिथे आले होते, पोलिसांनी तिथे काय सांगले, तुम्ही समजूतपणाने हे मिटवा आणि पोलीस गेले, भांडण वगैरे करू नको, यांनी शेवट केला ठाकूर साहेबांनी। आणि मला काल सांगतात पोलीस स्टेशनला जा आणि तुम्हाला रिपोर्ट पाहिजे तर घेऊन या। हे काय उत्तर झाली? आपले मीडियाचे भाऊबंद इथे आले सगळे, हे पत्र दिलंय 4 दिवसात काम पूर्ण करू, 4 दिवसात काम सुरू करू। त्यांनी मान्य केलंय की पोल खराब आहेत आणि सगळे कंडक्टर खराब झाले आणि इन फ्रंट ऑफ तुमचं कोण पोलीस पाटीलच्या समोर अभियंत्यांनी लिहून दिलंय की आम्ही काम सुरू करू आणि त्याच्यानंतर ते सांगतात आता आम्हाला वेळ नाही, तुमचं तुम्ही बघा। बैल मेला तुमचं तुम्ही बघा, आम्ही काय नाही करू शकत। हा काय प्रकार आहे? हे शासनाचे नोकर आहेत ना, हे शासनाचे नोकर आहेत की कोणाचे नोकर आहेत? ह्या पत्राला काय अर्थ आहे की नाही? ह्या पत्राला काही अर्थ नाही। म्हणजे बैल मेला म्हणून त्याचे माणूस मेला असता तर तुम्ही धावाधाव केली असती, बैल मेला म्हणून अर्थ नाही। ओरडलं नसतं तर 4 माणूस सावंतवाडी आणि कुडाळ एमएससीबी डिपार्टमेंट किती खोटं आहे, कसं खोटारडेपणाने काम करतात हे बघा। गेली 2 वर्ष ओरडून हे एक पत्र देतात आणि त्याच्याप्रमाणे काही इम्प्लिमेंटेशन नाहीये। 8 दिवस झाले आता आम्ही वाट बघतो आणि हे अधिकारी नुसते सावंतवाडीला बसून असतात, कुठेही खेड्यात जात नाहीत। ह्यांना फोन केला तर हे ह्यांची गव्हर्नमेंटचे फोन आहेत, हे उचलत नाहीत। पहिल्यांदा फोन उचलत नाहीत, उचलत तर उलट सुद्धा उत्तर सांगतात। एक मिनिट लेट मी क्लिअर द थिंग की हे खोटं बोलतात। हे आधी मंत्रालयापर्यंत जाऊ दे, हे बघा हे मंत्रालयापर्यंत जाऊ दे की सावंतवाडी आणि कुडाळचे एमएससीबीचे अधिकारी खोटं लिहितात आणि खोटं बोलतात। हे मंत्रालयापर्यंत जाऊ दे अशी माझी विनंती आहे मीडियाला। हे मंत्रालयात जाऊ दे की हे कसं खोटं बोलतात आणि लोकांची काय दिशाभूल चालली आहे। आणि आता कुणाकडे आवाज, आमच्याकडे आता एमएलए कोण येत नाही, मंत्री कोण येत नाही, मग आम्ही कुणाकडे आवाज काय करायचं? आम्ही हे खोटं लिहितात आणि खोटं बोलतात। हे पत्र उद्या आता या अधिवेशनामध्ये जाऊ दे, कोणीतरी हे अधिवेशनामध्ये मांडू दे की सावंतवाडीचे 20 अधिकारी कसं खोटं बोलतात, हा त्याचा पुरावा आहे। हे अधिवेशनामध्ये जाऊ दे अशी माझी इच्छा आहे। किती पोल ह्याच्यावर ऍक्शन होऊ दे। की कधी बदलले? 8 पोल बदलले, 4 बदलले, त्याची दाखवा ना, इन्स्ट्रुमेंट दाखवा। 3 पोल बदलले, इन्स्ट्रुमेंट दाखवत बदलले, इन्स्ट्रुमेंट असेल ना। पोलिसांना बोलवायला तुम्हाला कळतं, पण 2 वर्ष तारा तुटून माणसं मरत असताना काम करणं तुम्हाला जमत नाही, त्यासाठी टीम मागायला जमत नाही, पण पोलिसांना बोलवायचं कळतं अशा शब्दात असनी ग्रामस्थांनी महावितरणच्या उपकार्यकारी अभियंत्यांना सुनावलंय। पाहूयात। सांगतो आता आम्ही 100 ग्रामस्थ शांततेच्या मार्गाने जमलो। 4 पोलिसांना बोलवायचं ते तुम्हाला कळलं ना? कळलं की नाही? लगेच आले ना पोलीस, आम्ही काय करणार इथे? लगेच पोलिसांना तुम्ही आणलं ते तुम्हाला कळतं आणि 2 वर्ष बूम मारतायत ग्रामस्थ, तारा तुटतायत, मरतायत माणसं, ते तुम्हाला जमत नाही। काही सांगू नका, खोटं बोलताय, खोटं बोल। 1 किलोमीटर आम्हाला आम्ही ऑफिसमध्ये बसणार, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि सुपरिटेंडेंट तुमच्या जर होत नसेल, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सुपरिटेंडिंग इंजिनियरला बोलवा, इथे आपण निर्णय घेऊ, आपण तिथे बसूया शांत। उन्हाळ्याच्या दिवसात ऊन लागते, पावसाळ्याच्या
दिवसात पाऊस लागतो म्हणून सांगता. काही सांगू नका. कारण काही सांगू नका. तुम्हाला पोलीस बोलवायचे कळतात, तुम्हाला सगळं कळतं. आम्हाला माहिती आहे तुम्हाला काय करायचं आणि काय नाही हे सगळं कळतं. तुम्हाला कुठल्या गावात तुम्हाला एक मिनिट लक्षात घ्या. आज सोडून खालचा जो भाग आहे जिथे राजकारण चालतं त्या गावातले सगळे कंडक्टर, सगळे ट्रान्सफॉर्मर, सगळ्या वायर तुम्ही टकाटक ठेवता. आणि खेडी जी आहेत ना, जिथे लोक खरोखरच गरीब आणि जे जाऊ शकत नाही तुमच्यापर्यंत, त्यांचे तुम्ही असे हाल. असाच विषय आहे, असाच विषय. जे गरीब आहेत, जे अन्यायाविरुद्ध झगडू शकत नाहीत, ज्यांना कोणाचा राजकीय पाठिंबा नाही, त्यांच्याकडे तुम्ही पाठ फिरवता. बाकीच्या गावामध्ये बघा सगळीकडे लाईट चालू आहेत, दिवे लागलेले आहेत, स्ट्रीट लाईट चालू आहेत. आमच्याकडे रेसिडेन्शियल लाईट पण नाहीये. तुम्ही एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला आता बोलवा. त्या इन्सुलीच्या लोकांनी तिथे काम करू दिलं नाही नाही, करू दिलं नाही असं होणार नाही. करू दिलं नाही असं होणार नाही. तुम्ही कंडक्टर आणला नाही. तुम्ही काय करता, लाईन तुटली की तिथे फक्त जॉईंट मारायचा, एवढंच काम तुम्ही करता साहेब. एवढंच काम तुम्ही. तुम्हाला किती ठिकाणी दाखवू मी तारा जोडलेल्या? ते तुम्हाला नवीन तारा टाकल्याला दिसणार ना. तारा बदलून देतो ना. नको, तुम्ही आम्हाला असं लेखी वचन द्या. तारा नाही, संपूर्ण गावातल्या पोल तुटलेले आहेत. क्रॉस झाले, पोल बदला आणि कंडक्टर बदला. कधी येत नाही. वातावरणाला काय आवश्यक नाही. हो, साहेब, मी महिन्यात करणार पाहिजे. नवीन ज्यावेळी लाईट घालताना नाही करणार. तुम्ही माझं काय म्हणणं आहे का, तुम्ही एक्झिक्युटिव्ह इंजिनियरना बोलवा. आपण इथे थांबतो. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोवर जाणार नाही. लोक मरत आहेत, तुम्ही दुःख व्यक्त करणार आणि जाणार. तुमच्या दृष्टीने प्राणी माणूस मेला तरी किंमत काही नाही. 2 वर्षात तुम्ही पाहणी करू शकत नाही, एवढं कसलं काम तुम्ही करता, असा सवाल असने ग्रामस्थांनी केला आहे. महात्मा गांधीजींच्या मार्गापुढे तुमच्या ऑफिसमध्ये आम्ही बसणार, जेवणार, झोपणार, आराम करणार. तुम्ही ज्यावेळी असण्यातलं काम सुरू करणार त्यावेळी आम्ही इथनं जाणार. कॉलीवर एक्झिक्युटिव्ह आणि सुपरिटेंडेंट इंजिनियर तुमच्याकडे जर अथॉरिटी असेल तर त्यांना बोलवा. पण हा गंभीर प्रश्न आहे. लोक मरत आहेत, मरेल ना. हो, बैल मेला त्याच्या खाली असतं, एखादं मूल मेलं असतं तर तुम्ही काय करणार मी सांगतो. तुम्ही येणार आणि काय सांगणार तिथे, हो आम्ही आता ह्याच्यासाठी दुःख व्यक्त करतो, असं आमच्याकडून परत होणार नाही. आम्ही हे सगळं करतो आणि एकदा कोणाला तरी पाठवणार आणि 2 तारा जोडणार की झालं. तुमच्या दृष्टीने माणसाचा जीव, प्राण्याचा जीव मेला आणि गेलं, काहीही नाहीये तुम्हाला. आणि याच्यामुळे अदरवाईज किती लोकांचं नुकसान होतं. तुम्ही किती वेळा सांगितलं असण्याचा प्रश्न हा आम्ही तुमच्याकडे 2 वर्ष मांडतो. किती वेळा तुम्ही एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सांगितलं आणि सुपरिटेंडेंट इंजिनियर काय येत नाही. एक्झिक्युटिव्हला एवढं काम काय आहे की एकदा सुद्धा ते असलीय गावामध्ये व्हिजिट करू शकले नाही. एक मिनिट. असलीय गावामध्ये एकदा सुद्धा 2 वर्षामध्ये तुम्ही एकही अधिकारी व्हिजिट करू शकला नाही. 700 दिवसामध्ये एवढं काय बिझी आहे तुम्ही? काय बिझी आहे सांगा मला. 700 दिवस झाले, 2 वर्ष सतत पाठपुरावा चालू आहे. एक्झिक्युटिव्ह आले नाहीत. सुपरिटेंडेंट इंजिनियर कुडाळला बसतात, एक्झिक्युटिव्ह कुडाळला बसतात. सीईनचं सोडा, ते रत्नागिरीला बसतात. पण तुम्ही तिघे इथे बसता ना, सावंतवाडीला आणि कुडाळला. कुडाळ टू सावंतवाडी, कुडाळ टू असणी आणि सावंतवाडी टू असणी 30 ते 35 किलोमीटरचं अंतर आहे. 700 दिवसामध्ये एकही दिवस तुम्हाला मिळाला नाही का? म्हणजे तुम्हाला ग्रामस्थांची कदर नाही. तुम्ही खोटं बोलता आणि तुम्हाला त्याविषयी काय वाटत पण नाही की आम्ही खोटं बोलतोय, आम्ही यांना फसवतोय. ह्याच्याविषयी तुम्हाला काय म्हणजे एक साधी जी काय झालं का नाही, मला निर्णय द्या. काय काम करणारे आम्ही नसतो, एजन्सीचे गँग असते. तुम्ही काय करता? तुम्ही काय करता मला सांगा, तुमचा रोल काय? गँग पाठवतो ना आम्ही. जे काय आहे ते काम करण्यासाठी गँग पाठवलेले असते, माणसं पाठवले असते. मटेरियल जसं उपलब्ध आहे त्या पद्धतीने काम केलेलं असतं. जसं जसं मटेरियल उपलब्ध होतं त्या पद्धतीने काम काय केलं आमच्या असण्यामध्ये. जसं जसं एक मिनिट जसं जसं मटेरियल उपलब्ध होतं तसं तसं आम्ही काम करतो. हे तुमचं वाक्य आहे ना. काय केलं असण्यामध्ये 2 वर्षामध्ये? 40 वर्षात काय केलं? 2 वर्षात 40 वर्षाचा बोलतो रे. 40 वर्षाचं त्याला माहिती आहे. 2 वर्षात तुम्ही काय केलं सांगा. जसं जसं त्याप्रमाणे मध्ये 40 वर्षात काही नुसतं 40 वर्षाचं नाही बोलत. 2 वर्षात 2 वर्षामध्ये 2 महिन्यामध्ये जसं जसं मटेरियल येतं तसं तसं तुम्ही करता. असं एप्रिलमध्ये सांगितलं, बरोबर मार्च एंडला सांगितलं. काय केलं सांगा असण्यामध्ये? एप्रिलमध्ये गँग सिंधुदुर्ग जिल्ह्यात येत नाहीये. भरपूर ऊन असतं. यशस्वी भरपूर प्रयत्न केला. बिलं येतात ना साहेब? गँग येत नाहीये. बिलं कशी गँग येतात? येत नाही ना. बिलं कशी येतात? लाईट चालू असते. अरे हे असण्यामध्ये गँग येत नाही हा कोणाची उपलब्ध आहे? हो साहेब, रावळाची गँग उपलब्ध आहे, गौरव सावंतची गँग उपलब्ध आहे. हे बघा, एक मिनिट थांब ना. गँग आणणं, गँग उपलब्ध करणं तुमची जबाबदारी आहे ना. आता मला सांगा, आम्ही इथे बघा. रत्नागिरी तालुक्यात सोमेश्वर येथील मांडवकरवाडी रस्त्यालगत खवले मांजर जाळीत अडकलं होतं. वन खात्याकडून त्याची सुटका करण्यात आली. पाहूयात.
बारमाही वाहणाऱ्या नापणे धबधब्यावरती उभारण्यात आलेल्या काचेच्या पुलाचं पालकमंत्री नितेश राणेंच्या हस्ते आज लोकार्पण झालं। महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल पर्यटकांसाठी आजपासून खुला झाला आहे। नापणे येथील काचेच्या पुलावर सर्व सुविधा पुरवल्या जातील। पर्यटकांनी सुरक्षिततेचे नियम पाळून पर्यटनाचा आनंद घ्यावा असं आवाहन पालकमंत्री नितेश राणेंनी केलं आहे। शेरपे आणि नादवडे या तिन्ही भागाला जोडणारा आमचा हा सिंधू रत्न अंतर्गत तयार झालेला महाराष्ट्रातला पहिला काचेचा पूल, त्याच्यामुळे आमच्या या धबधबा या पूर्ण परिसराला आज एक आंतरराष्ट्रीय दर्जेचं एक पर्यटन स्थळ या निमित्ताने तयार झालेलं आहे। सिंधू रत्नच्या माध्यमातून ही निधी उपलब्ध झालेली आहे। यासाठी मी आदरणीय दीपक केसरकर साहेबांना या मनापासून आभार मानतो। या पुलाच्यामुळे आमच्या ह्या वैभववाडी नाही किंबहुना सिंधुदुर्गच्या पर्यटनाला फार मोठ्या प्रमाणामध्ये चालना भेटेल। मी येणाऱ्या सगळ्या नागरिकांना विनंती करीन की इथे येत असताना निवडकच 25 लोकांना इथे येण्याची परवानगी दिली गेलेली आहे। होमगार्ड आणि पोलिसांचं फार बारकाईने लक्ष आहे, म्हणून इथे येताना आनंद लुटताना सगळ्या बाबतीची काळजी घेऊनच या पुलावर यावं आणि आनंद लुटावं एवढं आवाहन आपल्या माध्यमातून करतो। आज मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस आहे। याच दिवशी आज हा पहिला पूल आदरणीय मुख्यमंत्री हे आमचे महाराष्ट्राचे विकास पुरुष आहेत आणि देवेंद्र फडणवीस हे वेगळं संविधान आहे आणि म्हणून त्याच्याच वाढदिवसाच्या निमित्ताने महाराष्ट्रातलं पहिलं काचेचं पूल आज आम्ही उद्घाटन करतो। आता आपल्या सगळ्या जणांना यांचा मनापासून समाधान साहेब, या पुलाजवळ ज्या सुखसुविधा पाहिजे होत्या त्या या ठिकाणी नाही आहे, त्या संदर्भात काय नियोजन आहे का? आहे आमची शेरपे ग्रामपंचायत, आमची नापणे ग्रामपंचायत, नादवडे हे आमचे सगळे जबाबदार लोक एकत्र येऊन या पुलाला साठी लागणाऱ्या ज्या सुविधा आहेत, मोबाईल टॉयलेट असो, इकडे पार्किंग असो, चहा पाण्याची सोय असो आणि फलक डायरेक्शनसाठी सगळ्याची येणाऱ्या कालावधीमध्ये आज या पुलाचं उद्घाटन झालं आहे। टप्प्याटप्प्याने तुम्हाला सगळ्या सुविधा इथे उपलब्ध होईल। साहेब, मुख्य धबधबा खाली आहे, त्या ठिकाणी जाण्यासाठी नवीन काय प्रयोजन आहे का? काही आमच्यासाठी सुरक्षा महत्त्वाची आहे। आम्हाला जिथे योग्य वाटतं जो आहे रिपोर्ट आम्हाला सुरक्षेच्या दृष्टिकोनातून भेटला, त्यानुसार आम्ही हा पूल बांधलेला आहे। नापणे येथे उभारण्यात आलेल्या काचेच्या पुलामुळे येथील पर्यटन स्थळाला आंतरराष्ट्रीय पर्यटन स्थळाचा दर्जा प्राप्त होणार आहे। या ठिकाणी पर्यटकांसाठी सर्व सेवा सुविधा टप्प्याटप्प्याने पुरवल्या जातील अशी ग्वाही पालकमंत्री नितेश राणेंनी काचेच्या पुलाच्या उद्घाटन प्रसंगी केली। लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज उद्घाटन झालेलं आहे। हे सर्वात प्रथम मी इथे जाहीर करतो। पर्यटन दृष्टिकोनातून आज शेरपे, नापणे आणि आमचं नादवडे या सगळ्या भागाला जोडणारा हा फार महत्त्वाचा पूल इथे निर्माण झालेला आहे। सिंधू रत्न योजनेच्या अंतर्गत या पुलासाठी निधी उपलब्ध करून दिलेली आहे। यासाठी सिंधू रत्नचे अध्यक्ष माजी मंत्री सन्मान्य दीपक केसरकर साहेबांचा मी विशेष आभार मानेन। आमच्या PWD खातं असेल, आमचे जिल्हाधिकारी असेल आणि ज्यांनी ह्या पूल बनवण्यासाठी आपला हातभार लावला, परवानग्यासाठी मदत केली, त्या सगळ्या जणांचा मनापासून मी आभार मानतो। या तिन्ही ग्रामपंचायती जे लगत असलेले ग्रामपंचायतचे सगळे सरपंच, ग्रामस्थ ज्यांनी विकासाचा दृष्टिकोन ठेवून
आज आपल्या ह्या भागाला आंतरराष्ट्रीय पातळीचा दर्जा या पर्यटन स्थळामुळे जो निर्माण होणार आहे त्यासाठी जो काही सहकार्य केलं मी मनापासून धन्यवाद देतो। या सगळ्या अशा पद्धतीच्या आगळ्या वेगळ्या प्रकल्पामुळे आज सिंधुदुर्ग मध्ये येणाऱ्या लोकांना येण्याची कारणं भेटतील, आकर्षण वाढेल, पर्यटनाच्या माध्यमातून रोजगार मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होईल आणि हाच आमच्या सगळ्या जणांचा प्रयत्न आहे। या निमित्ताने मी इकडे येणाऱ्या सगळ्याच पर्यटकांना मी आमच्या सगळ्यांच्या वतीने, सरकारच्या वतीने, लोकप्रतिनिधी म्हणून, ग्रामस्थांच्या वतीने मनापासून तुम्हाला आवाहन करेन की पुलावर जाण्या अगोदर काही नियम लावून दिलेले आहेत। पुलावर किती लोकांनी जायचं, 25 लोकांनीच त्या पुलावर एका वेळी जायचं आहे आणि अन्य पण नियम आमच्या संबंधित खात्याने तिथे लावून दिलेले आहेत। आपल्या सगळ्या जणांना मी कळकळीची मनापासून विनंती करेन, प्रत्येकाने ते नियम पाळावे। मी स्वतः सिंधुदुर्ग SP शी बोलून होमगार्डची टीम आम्ही इथे उपलब्ध करून देणार आहोत। CCTVची यंत्रणा लागले ते आम्ही इथे उपलब्ध करून देऊ, पण कोणीही आनंदाचे क्षण लुटण्याच्या नादी आपल्या आयुष्याबरोबर कोणी खेळता कामा नये एवढी विनंती मी आमच्या सगळ्यांच्याच वतीने मी आपल्या जणांना करेन। या इथे लागणाऱ्या सगळ्याच सुविधा ज्या म्हणजे मोबाईल टॉयलेट असेल, चहा पाण्याची सुविधा असेल, पार्किंगची असेल, या सगळ्याच गोष्टी टप्प्याटप्प्याने आता आपल्याला उपलब्ध करण्यात येतील। पुलाची देखभाल करणं, पुलाची काळजी ठेवणं हे येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाच्या आणि इकडल्या उपस्थित असलेल्या लोकांच्या प्रत्येकाची जबाबदारी आहे। हे काय कोणाच्या एकाच्या मालकीचं पूल नाही आहे, आपल्या एक पर्यटन स्थळ आहे, म्हणून प्रत्येकाने इथे येऊन आपल्या हक्काच्या ह्या पर्यटन स्थळाची स्वतःहून काळजी घ्यावं, इथे वावरत असताना स्वतःची काळजी घ्यावं एवढंच आव्हान या निमित्ताने मी व्यक्त करतो। भाजप कार्यकर्ता कुठलीही हवा करत नाही। ग्रामीण भागासह शहरात भाजपचं नेटवर्क आहे। विरोधात सर्व पक्ष उभे राहिले तरी मालवण नगर परिषदेत आमचं काही बिघडवू शकत नाहीत एवढी ताकद भाजपची असल्याचं वक्तव्य भाजपा तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर यांनी केलं आहे। कार्यक्रम असतो आणि तशा सूचना आम्हाला वरिष्ठांकडून होत्या आणि तो कार्यक्रम राहिला होता, तो आज आपण आपल्या मालवणमध्ये तो करून घेतला असं त्या ठिकाणी निश्चित सांगतो। कारण सगळेजण आपण आता प्रवेश झाला कुठे कोण असा विषय चालू होता, पण आज सगळे आपण एकत्र आलो, सगळे चेहरे एकत्र आले। मी नवीन त्या सगळ्यांनी प्रवेश केला, आपल्याला माहिती आहे मी भारतीय जनता पार्टी काय सांगणार, मी भारतीय जनता पार्टी फार वर्ष काम केलं असं नाही, पण भारतीय जनता पार्टी काय आहे ते सन्माननीय विलास घडकर यांनी सांगितलं आणि ज्यावेळी आम्ही प्रवेश केला भारतीय जनता पार्टीमध्ये तेव्हा भाई कसं होतं त्याप्रमाणे मानायला आहे त्याप्रमाणे तर भारतीय जनता पार्टी इथं आलेला कार्यकर्ता जो निस्वार्थ भावाने, जो प्रामाणिक हेतूने, स्वच्छ हेतूने येतो, तो भारतीय जनता पार्टीमध्ये एकदा जर प्रवेश झाला तर बाहेर जाण्याचा कधीच विचार करणार नाही असे या ठिकाणी मला वाटतं। आणि त्याच्या भारतीय जनता पार्टी विचारसरणी आहे, त्या विचारसरणीवर काम करणारा पक्ष आहे। हे जरी सत्य असलं तरी आपल्याला माहिती असेल तो पक्ष किती मोठा आहे, मग तो शहरात असेल, ग्रामीण भागात असेल, गावात असेल का राज्यात असेल, तर त्याची जी गिनती केली जाते ती वेगवेगळ्या लोकशाहीच्या माध्यमातून ज्या निवडणुका होतात त्याच्यात आपला पक्ष किती मोठा, आपण किती मोठा होते त्या ठिकाणी सांगितलं जातं। पक्ष मोठा असला समजा एखाद्या पक्षाला 20 वर्ष झाली, 25 झाली, 50 वर्ष झाली आणि आपण खाली काहीच करू, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद काय नगरपालिका नसतील तर आपण किती जरी स्वतःला मोठं म्हटलं तरी मोठं होऊ शकणार नाही। आणि म्हणून लोकशाहीचा सगळ्यात त्या महत्वाचा वाटत तो निवडणुकांचा येतो। आपल्याला कल्पना असेल की आताचे पुढचे 4 महिने सगळे निवडणुकांचे आहेत। आज योगा चांगला आहे की आपल्याला माहिती असेल की मालवण तालुक्यामध्ये रक्तदान शिबिर होत आहे, त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यात 8ही तालुक्यामध्ये आज रक्तदान शिबिर। असा विचार करा, सन्माननीय त्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांनी सांगितलं माझं बॅनर नको, जाहिरातबाजी नको,
अन्य कुठला काय, फक्त रक्तदान जे आहे त्याला फार महत्व आहे. आपण विचार करा की माझ्या माहितीनं आज जसं आपण तालुक्यामध्ये जसं प्रत्येक ठिकाणी काही ठिकाणी गावखेड्यात होतं, तालुक्यात होतं, शहरात होतं, अशा प्रकारचं रक्तदान थोडा कमी जास्त प्रमाणात होईल. किती एक पवित्र काम आणि किती कार्य या ठिकाणी रक्तदान शिबिराच्या माध्यमातून होतं. आणि हा एक चांगला कार्यक्रम, एक चांगला उपक्रम आज या दिवशी घेतला गेला. आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने मालवण तालुक्याच्या वतीने देवेंद्रजी यांना सुद्धा दीर्घायुष्य लाभावी माझ्या रामेश्वर माऊलीजी प्रार्थना करतो. आपल्याला माहिती असेल की आता आमचे मित्र संजय बावनकर म्हणाले की निश्चित सांगेल आपल्यासमोर पत्रकार आहेत, त्याचे सगळे चेहरे पाहिल्यानंतर सगळे जुने असतील, नवीन असतील, आता प्रश्न असतील, मग जे काय सगळे ते चेहरे पाहिल्यानंतर मी निश्चितपणे सांगू शकेन की या सगळ्या चेहऱ्यांना मी ओळखतो का, मी बसून राजकारणात. तर सगळ्या चेहऱ्यांनी भारतीय जनता पार्टी म्हणून एक संघ काम करण्याची जर प्रामाणिकपणे प्रयत्न केला तर भारतीय जनता पार्टी विरुद्ध सगळे पक्ष जर एकत्र झाले तर मालवण नगरपालिकेत आपलं काही बिघडू शकणार नाही. अशा प्रकारची ताकद या ठिकाणी मालवण नगरपालिकेला झालेली आहे. आणि म्हणून जशी ताकद या मालवण शहरामध्ये झाली तशीच ग्रामीणमध्ये सुद्धा ताकद आहे. भारतीय जनता पार्टीचा कुठलाही कार्यकर्ता हवा करत नाही, म्हणजे हवेवर उडत जायचं आणि असं दाखवायची काही गरज पडत नाही. आपल्याला मुद्दामून सांगतो, आपण सगळे नवीन आल्या त्यांना सांगतो की जेव्हा मी जर तालुका दिसून मलाही माहीत नसतं की ज्या ठिकाणी RSSचा कार्यकर्ता तुम्ही कुठे काम गावात करतो, आपला भारतीय जनता पार्टीचा सर्वसामान्य कार्यकर्ता किती प्रामाणिकपणे काम करतो हे आपल्याला कळत नाही. आणि मग ते येतात EVM हे करतात, असं करतात, ह्या सगळ्या गोष्टी सांगण्यासाठी असतात. भारतीय जनता पार्टीचे काम करण्याची पद्धत आहे, जी व्यूहरचना आहे ती अतिशय सूक्ष्म पद्धतीने केली जाते. म्हणजे तुम्हाला सांगतो, मी जरी माझ्या घराजवळ असतो तरी माझ्या घराच्या बाजूला RSSचा कार्यकर्ता कधी येऊन गेला, कधी भारतीय जनता पार्टीला वरिष्ठ अशा प्रकारे सूक्ष्म काम या पार्टीमध्ये केलं जातं. आणि त्याचं प्रतीक आहे, त्याचं धोतर आपण म्हणजे आपण प्रत्येक निवडणुकीत विजय मिळतो. मी आपल्याला सांगू इच्छितो, हे सगळं यश आहे. सगळे म्हणाले सगळे स्वामी म्हणाले, बाबा सगळे म्हणाले, हे खरं यश ना. आमच्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट अशी आहे की आमचा कुठलाही कार्य करतो इकडे बसले कुठे आपण नेता आहोत त्या भावनेतून काम करत नाही, ते कोणी करू नये. आपण सगळेच कार्य करत असतो. तिकडे एका टोकावर बसलेला कार्यकर्ता असेल आणि इकडे बसलेला कार्यकर्ता, आपण सगळे हे कार्यकर्ते अशा भावनेतून जेव्हा काम होतं त्या निश्चित पार्टीची प्रगती होते. आणि म्हणून की आपला जास्त वेळ घेणार नाही, आपलं निश्चित सांगेल या परिवारामध्ये आपलं स्वागत झालेलं आहे. आणि त्याचबरोबर आता मला सध्या जिल्हाध्यक्षाचा फोन आला, त्यांनी आटोकाट प्रयत्न केले नाही, परंतु पालकमंत्र्यांना सुद्धा जिल्ह्यात वेगवेगळ्या कार्यक्रमात त्यांना उशीर झाला. जिल्हाध्यक्षांनी विमुलाचा कार्यक्रम सर्व रद्द केला आणि मालवणसाठी प्रयत्न करत होते. पण आताच कोणाला म्हणून कसं बोलते म्हणाले खूप प्रयत्न तरी मला जाऊन अर्धा ते तिथून निघताना अर्धा आणि यायला अर्धा एकटाच आपण लोकांना थांबूया नको, ते मला थांबू नका, ते येऊन भेटतील. तर म्हणजे आमचे जिल्हाध्यक्ष असेच मित्रभाषी आहेत आणि ते कधी आपण जिल्हाध्यक्ष असा विभाग मागत नाही, ते तुम्हाला लोकांना भेटतील. कुठे आपण स्वतंत्र भेट घेऊ जे नव्याने प्रवेश केला आहे. पण या परिवारामध्ये या पार्टीमध्ये आपल्याला सगळ्यांना निश्चित मान सन्मान मिळेल. मंदाकिनी असतील आलेल्या सगळ्या नगरसेवकांना पण विनंती करतो की तुमची शहरामध्ये असतात तरी तुमची ताकद आम्हाला ग्रामीण भागामध्ये पण लागेल. तसे आमचे लोक ग्रामीण शहरामध्ये येतात तशी तुम्हाला सगळ्यांची ताकद आपल्याला ग्रामीण भागामध्ये लागेल. हे निवडणुकाचं सत्र चालू झालंय आणि आताही निवडणूक कार्यकर्त्यांचे आहे. मी तुम्हाला निश्चित सांगतो, माननीय राणीसाहेब असतील, माननीय चव्हाण साहेब असतील, माननीय राणीसाहेब असतील, ही सगळी मंडळी आपल्या पाठीशी ठामपणे उभी आहेत. म्हणजे भारतीय जनता पार्टी एक पक्ष आहे आणि पक्ष हा परिवार पक्ष म्हणजे विचाराचा पक्ष, विचाराच्या पक्षाचं काम करताना प्रत्येक पार्टीच्या नेत्याला सुद्धा त्या पद्धतीचं काम करावंच लागतं. त्याच्यामुळे आम्हाला कुठली धास्ती नाही. राणेसाहेब असतील, चव्हाण साहेब असतील, आल्याकडून नेतेजी राणे असतील, हे सगळी मंडळी आपल्याला झोपून भारतीय जनतेच्या कार्यकर्त्या निश्चितांचा पाठीशी त्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. मी आपल्याला एवढंच सांगतो की आगामी काळात आपण सगळे एक संघ हातात हात करून काम करूया. अद्याप कुठलाही नगरसेवक ठरलेला नाही, कुठला नगराध्यक्ष ठरलेला नाही, अंधकोणाचे समिती ठरलेले नाही. म्हणजे कोणी लोकांचं काय होतं की खऱ्या अर्थानं वाद तेव्हा सुरू होता पार्टीमध्ये. भारतीय जनता पार्टीचे सगळे नेते तो निर्णय घेण्यास सक्षम आहेत. आपण सगळेच नगरसेवक, आपण सगळेच नगराध्यक्ष आणि सगळे मिळून आपण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असे मिळून जर सगळ्यांनी आतापासून जर कामाला लागलो तर आगामी निवडणुका स्वतःच आपल्या निवडणुकीमध्ये आपण नवीन लोकांनी ज्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आम्ही मिळून सगळे एकत्र सगळे भारतीय जनता पार्टी
पाणी वाढलं अशी अपेक्षा करतो आणि आपल्या निश्चित या ठिकाणी सांगतो, ज्या ज्यावेळी निवडणुका लागतील आणि लागतील माननीय चव्हाण आपल्याला माहिती आहे, ताकदीने आपल्या पाठीमध्ये राणीसाहेब पाठीशी राहतील आणि भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक नेता आपल्या मागे ताकदीने उभे राहील अशी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो. आम्ही सगळे तुमच्यासोबत परत एकदा सांगतो, काय होतं की एखादा विषय कुणासुद्धा बोलताना राहून गेला, एखाद्याला बोलवणं राहून गेलं किंवा समजा पुढची एखाद्या अपरिहार्य राहून गेली, तर भारतीय जनता पार्टीमध्ये असं काही नसतं, सगळंच आपण सारखे असतो. परंतु जर चुका झाल्या असतील आपल्या कोणाच्या हातून झाल्या असतील, मग ते तालुक्याध्यक्ष किंवा अन्य नगरसेवक कोणी असं चुका झाल्या असेल तर निश्चितप्रमाणे तुम्ही आम्हाला एकांतात सांगा. त्या सार्वजनिक ठिकाणी सांगू नका. त्याच्यातून सुधारणा नाही तर अजून पर्याय आहे. आणि म्हणून म्हणतो काही चुका झाल्या असतील, शेवटी इथे प्रत्येक माणूस आहे, इथे परमेश्वर नाही, चुकतो तो माणूस, नाही चुकतो तो परमेश्वर. त्याच्यामुळे काही चुका होतील, कोणाच्या नवीन असतील जुन्या असतील, त्या एकांतात सांगा का बसू, त्याच्यातून मार्ग निघेल. परंतु भारतीय जनता पार्टी सक्षम करण्यासाठी आपण करण्याचा आम्ही प्रयत्न करा अशी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. माझी माऊली आणि रामेश्वर सर उत्तम आरोग्य आणि उदंड असे सांगून थांबतो. दैनिक कोकण 7चा 36वा वर्धापन दिन सोहळा थाटात रविवारी 20 जुलैला पार पडला. यावेळी कोकण 7च्या टीमनं झारावेतील हॉटेल आराध्या ठिकाणी स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. तत्पूर्वी सकाळी श्रीदेव उपरलकर, श्रीदेव पाटेकर, श्री विठ्ठल मंदिर आणि श्रीदेव महापुरुषाचं दर्शन घेऊन वर्धापन दिन सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. यावेळी दैनिक कोकण 7 आणि कोकण 7 लाईव्हचे संपादक संदीप देसाई, चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलप, मार्केटिंग मॅनेजर समीर सावंत, स्वप्नील परब, जुईली पांगम, उपसंपादक रवींद्र जाधव, उपसंपादक लक्ष्मण आढाव, उपसंपादक भगवान शेळटे, मुख्यालय प्रतिनिधी लव म्हाडेश्वर, सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गवस, वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंखे, वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब, दोडामार्ग प्रतिनिधी लव परब, कणकवली प्रतिनिधी स्वप्नील वरवडेकर, कुडाळ प्रतिनिधी निलेश वरसकर, देवगड प्रतिनिधी नागेश दुखंडे, आयटी हेड विद्येश धुरी, वितरण प्रतिनिधी अशफाक शेख, डीटीपी ऑपरेटर अविनाश बांदेकर, व्हिडिओ एडिटर प्रसाद कदम, व्हिडिओ एडिटर मयुरेश राऊळ, अकाउंटंट ओमकार नाईक, आयटी सहाय्यक मेघनाथ सारंग, कॅमेरामन साहिल बागवे, साहिल दहीबावकर, व्हिडिओ एडिटर सर्वेश गावकर, सोशल मीडिया कोऑर्डिनेटर तन्वी आकेरकर, ऑफिस असिस्टंट विश्वास कावडे उपस्थित होते. हॉटेल आराध्य इथं झालेल्या वर्धापन दिन सोहळ्यात दैनिक कोकण 7च्या आतापर्यंतच्या यशस्वी वाटचालीचा आढावा घेण्यात आला. यावेळी हॉटेल आराध्य इथं झालेल्या स्नेह मेळाव्यात प्रुडंट मीडियाचे डायरेक्टर जो लुईस, प्रुडंट मीडियाचे एडिटोरियल डायरेक्टर प्रमोद आचार्य, प्रुडंट नेटवर्कचे डिजिटल हेड रोहित वाडकर, प्रुडंट मीडियाचे संपादक सुयश गावणेकर, डीजीएम रवींद्र पाटील, असिस्टंट जनरल मॅनेजर किरण गोगटे, वितरण प्रमुख सागर लाट, हांगर भुईचे वृत्त संपादक अमर गावकर, मार्केटिंग मॅनेजर केशव तळवडेकर उपस्थित होते. यावेळी केक कापून वर्धापन दिन सोहळ्याचं सेलिब्रेशन करण्यात आलं. संविधानिक हितकरणी महासंघाच्या वतीनं शनिवार 26 जुलैला दुपारी 2 ते 6 या वेळेत महाराष्ट्र राज्याचे मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत समाज संवाद आणि समस्या निवारण मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. सिंधुदुर्ग नगर येथील जिल्हा नियोजन कक्षात शासन प्रशासनाच्या उपस्थितीत हा मेळावा होणार आहे. समाज बांधवांनी आपल्या समस्या लिखित स्वरूपात घेऊन यावेत असं आवाहन करण्यात आलं आहे. पाहूयात. आज आपण या प्रेससाठी एकत्र आलो. आमचे सर्व संविधानिक हितकारणी महासंघ सिंधुदुर्गच्या माध्यमातून प्रेससाठी आपण सामोरे जात असताना ही जी संकल्पना सर्वप्रथम या आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा सर्व क्षेत्रामध्ये कार्यकर्ते आहेत, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वैचारिक विचारधारा मानणारे लोक आहेत. परंतु वेगवेगळ्या संघटनांमध्ये हे सर्व समाज आपला विभागलेला होता.
आणि गेल्या अनेक वर्षापासूनची ही संकल्पना होती की आपण एकत्र येण्याची आवश्यकता होती. वेगवेगळ्या सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करतो, राजकीय क्षेत्रामध्ये देखील काम करतो आणि हा एक संकल्प जो सर्वांच्या अनेक कार्यकर्त्यांच्या डोक्यामध्ये आला की विविध संघटना जरी असलो, आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असलो तर काही मुद्द्यांच्यावर, काही प्रश्नांच्यावर आपण एकत्र येण्याची आवश्यकता होती. आणि ही आवश्यकता लक्षात घेऊन आज समाज हित हा दृष्टिकोन आमच्या डोळ्यासमोर आम्ही ठेवला की आपल्या वेगवेगळ्या संघटनांच्या माध्यमातून समाज दिवसेंदिवस विभागत चाललेला आहे आणि मूलभूत इथले प्रश्न जे जनतेचे आहेत ते प्रलंबित राहिलेले आहेत. अनेक प्रश्नांच्या मध्ये आम्ही कार्यकर्ते म्हणून असलो तर वैचारिक आमच्याकडे मतभेद असले तर व्यक्तिगत मतभेद नाही. आम्ही वेगवेगळ्या राजकीय संघटनांमध्ये सुद्धा काम करतो, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो. जर कार्यकर्ते एकत्र आले तर समाज एकत्र येऊ शकतो आणि जर समाज एकत्र आला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतून त्यांनी जो संदेश दिला होता की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, जो महामंत्र त्यांनी दिलेला आणि त्या माध्यमातून आम्ही एवढी वर्ष एकत्र येत नव्हतो. आज या क्षणाचं सर्वप्रथम संपूर्ण जनतेमधून एक चांगल्या प्रकारची प्रतिक्रिया उमटत आहे. स्वागतार्ह अशा पद्धतीची बाब आणि मला वाटतं सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या इतिहासामध्ये प्रथमच आपण सामाजिक आणि राजकीय संघटन एका झेंड्याखाली एकत्र येण्याचा आम्ही हा जो उपक्रम घेतला आणि त्याचं भरभरून सगळीकडे स्वागत होत आहे. अनेक ठिकाणी सभा झाल्या, सभेमध्ये सुद्धा मोठा प्रतिसाद मिळत आहे आणि त्याच्यातून एक संकल्पना आली की संविधानिक हितकारिणी महासंघ या नावाचं संघटन आम्ही उभं करण्यामध्ये आणि जी कार्यकारिणी देखील झाली ती सुद्धा जम्बो कार्यकारिणी. अनेक संघटना या महासंघामध्ये येण्यास आजही उत्सुक आहे आणि या सर्वांचं मजबूत संघटन जिल्ह्यामध्ये असेल आणि त्या माध्यमातून जे काही समाजाचे मूलभूत प्रश्न आहेत, भौतिक प्रश्न आहेत, विकासात्मक प्रश्न आहेत, काही अन्यायकारक प्रश्न आहेत, या सगळ्या प्रश्नांच्यावर साधक बाधक अशा पद्धतीची आम्ही चर्चा करणार आहोत. संवाद मेळाव्याच्या माध्यमातून प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचा आपला हा उपक्रम आहे आणि ही जी संकल्पना आपण घेऊन पुढे जात आहोत ही सुरुवात झालेली आहे. गणेश पर्वेकर संविधानिक हितकारिणी महासंघाच्या वतीने स्वागत करतो आणि तुमचं अभिनंदनही करतो यासाठी की परवा पत्रकार मित्रांनी आमच्या संविधानिक हितकारिणी महासंघाच्या ज्या बातम्या लावल्या त्यामुळे हा महासंघ संपूर्ण महाराष्ट्रात आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात सगळीकडे स्प्रेड झालं आणि अतिशय चांगलं आम्हाला त्याचं फीडबॅक मिळालेलं आहे. सर्वप्रथम आम्ही का तुम्हाला बोलवलं ते सांगतो की संविधानिक हितकारिणी महासंघ आम्ही का केला. वेगवेगळ्या राजकीय पक्षामध्ये, सामाजिक संघटनेमध्ये, धार्मिक संघटनेमध्ये काम करणारे सगळे लोक आम्ही एकत्र आलो आणि हा महासंघ केला. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं की या जिल्ह्यामध्ये अनुसूचित जातीमधील जो बौद्ध आणि अधर्मांतरित बौद्ध आहेत त्या सगळ्यांचे अनेक प्रश्न काही काळ प्रलंबित आहेत आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे शासन आणि प्रशासनांमध्ये आम्हाला मिळत असलेली थोडीशी वागणूक, हा शब्द मी जाणीवपूर्वक वापरतो आणि त्यासाठी आम्ही सन्माननीय पालकमंत्री नामदार नितेशजी राणेसाहेब यांची आम्ही भेट घेतली आणि ती भेट घेतल्यानंतर आम्ही त्यांना विनंती केली की या जिल्ह्यामधले अनेक प्रश्न हे आपल्या उपस्थितीत सुटू शकतात आणि त्यासाठी तुम्ही संपूर्ण जी सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील कर्मचारी यंत्रणा आहे म्हणजे अगदी कलेक्टर असतील, प्रशासनातले सगळे जे अधिकारी असतील, कलेक्टर असतील, CEO असतील, समाज कल्याण आयुक्त असतील, SP असतील किंवा ज्या ज्या क्षेत्रामध्ये जे जे लोक महत्त्वाचे आहेत त्या सगळ्या क्षेत्रातील अधिकाऱ्यांना जर आपण उपस्थित केलं तर ज्या धर्तीवर पालकमंत्र्यांचा जनता दरबार या जिल्ह्यामध्ये चालतो त्या पद्धतीने स्पेसिफिक बौद्ध आणि अधर्मांतरित हिंदू जे आहेत आमचे पूर्वीचे बांधव त्या सगळ्यांचे प्रश्न तुम्ही साहेब ऐकून घ्या आणि हे ऐकून घेण्यासाठी समाजाच्या वतीने समाजामध्ये संवाद आणि त्यांच्या ज्या तक्रारी आहेत त्यांचं निवारण आपल्या उपस्थितीत व्हावं अशी आम्ही एक मागणी केली. त्याला सगळ्यांना सांगायला मला आवडेल की पालकमंत्री साहेबांनी पहिल्यांदा आम्हाला यासाठी सकारात्मक प्रतिसाद दिला. माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्राच्या इतिहासात विशिष्ट समाजासाठी होणारा हा जो संवाद आणि जनता दरबारासारखा जो विषय आहे तो पहिल्यांदा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होतो आहे आणि त्यासाठी मी आदरणीय पालकमंत्री राणेसाहेब यांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि त्यांनी आम्हाला 26 तारीख दिलेली आहे. जुलैच्या 26 तारखेला म्हणजे इथून पुढे 5 दिवसांनी
आम्हाला त्यांनी आपली वेळ 2 ते 4 या वेळेमध्ये DPDC 206 या वेळामध्ये DPDC हॉल ओरोस येथे ते स्वतः उपस्थित राहणार आहे. संपूर्ण शासन यंत्रणा, शासन आणि प्रशासन हे उपस्थित राहणार आहे आणि त्यांच्या मार्फत समाजाचे जे विविध प्रश्न आहेत त्या प्रश्नांना ते ऐकून घेणार, समजून घेणार. जे तात्काळ सुटणारे प्रश्न आहेत ते तात्काळ सुटतील. किंबहुना काही जर प्रलंबित प्रश्न राहिले तर ते प्रश्न नंतरच्या पुढच्या एखाद्या जनता दरबारामध्ये आम्ही सोडवू अशा पद्धतीचं शब्द आम्हाला पालकमंत्र्यांनी दिले आहे. अतिशय शॉर्ट नोटमध्ये हा कार्यक्रम असल्यामुळे आमच्या समाजाकडे जाण्यासाठी प्रसारमाध्यमांच्या व्यतिरिक्त दुसरं साधन आमच्याकडे नाही आणि त्यामुळे समाजातील विविध समाज घटकापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यासाठी आजची प्रेस कॉन्फरन्स आहे. आपल्या साथीने मी संपूर्ण समाजाला आवाहन करतो की आपले जे वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न त्या सभागृहामध्ये लिखित स्वरूपात स्वतः म्हणून घेऊन यायचं आहे आणि प्रत्येक वाडीचे जे वेगवेगळे प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नांना सन्माननीय पालकमंत्री यांच्या उपस्थितीत प्रशासन जे आहे ते का थांबलेत, ते प्रश्न का अजून सोडवले गेले नाही, त्याची सोडवणूक कधी होईल किंवा त्यामध्ये अडथळे काय आहेत हे सगळे अडथळे ते आपल्यासमोर सांगतील आणि त्याच्या आधारे पुढचा कार्यक्रम आम्ही निश्चित करणार आहोत. पुनश्च एकदा मी समाजाला आवाहन करतो की त्यामध्ये जे स्थानिक पातळीवरचे प्रश्न आहेत, विशेषतः अनुसूचित जातीमध्ये त्या वाड्या वस्त्यांमध्ये स्मशानभूमीचे मोठे प्रश्न आहेत. या स्मशानभूमीमध्ये काही ठिकाणी तर स्मशानभूमीच नाही आहे अधिकृतपणे, काही ठिकाणी स्मशानभूमी आहे पण त्या स्मशानभूमीसाठी शेड नाही, तिथे जाणारा रस्ता नाही. काही ठिकाणी तर नदीच्या बाजूला स्मशानभूमी आहे, त्या ठिकाणी त्याला संरक्षक भिंत नाही. काही ठिकाणी वाडीजोड रस्ते जे आहेत, म्हणजे रस्ते जे आहेत ते रस्ते वाडीला जोडणारे रस्ते नाही, स्मशानभूमीला जोडणारे रस्ते नाहीत. शिवाय काही गावांमध्ये पायवाटा नाही आहे, काही गावांमध्ये नदीच्या पलीकडे असलेल्या गावांमध्ये साकव नाही आहे. असे काही प्रश्न आहेत आणि हे प्रश्न अनेक दिवस मागणी करून सुद्धा अजून त्यामध्ये थोडीशी शिथिलता आहे, ते परिपूर्ण झालेले आहे. कुडाळ ते मालवण रस्ता सध्या खड्ड्यांनी पूर्णपणे व्यापला असून यामुळे वाहन चालक आणि प्रवाशांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागतोय. वेंगुर्ले नगर परिषद स्वच्छतेत पुन्हा एकदा कोकणात अव्वल ठरली आहे. याचं श्रेय नगर परिषदेचे अधिकारी व स्वच्छता कर्मचाऱ्यांना जातं. त्यामुळे येणाऱ्या काळात सत्ता आल्यानंतर कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करणं हे आमच्या संघटनेचं पहिलं कर्तव्य असेल असं प्रतिपादन वेंगुर्लेचे माजी नगराध्यक्ष तथा शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख संदेश निकम यांनी वेंगुर्ले येथे केलं आहे. पाहूयात. वेंगुर्ला नगर परिषदेने शासनाच्या स्वच्छ सर्वेक्षण 2024 अंतर्गत कोकण विभागात प्रथम, राज्यात तृतीय व देशात 15वा क्रमांक पटकावला आहे. त्याबद्दल उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षातर्फे वेंगुर्ले नगर परिषदेच्या अधिकारी व स्वच्छता कर्मचाऱ्यांचा शाल, श्रीफळ व भेटवस्तू देऊन नगर परिषदेच्या स्वामी विवेकानंद सभागृहात सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख तथा माजी नगराध्यक्ष संदेश निकम बोलत होते. यावेळी व्यासपीठावर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख रुपेश राऊळ, वेंगुर्ले तालुका प्रमुख यशवंत उर्फ बाळू परब, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ महिला संघटिका सुकन्या नरसुले, महिला संघटिका तथा माजी नगरसेविका सुमन निकम,
तालुका महिला संघटिका साक्षी चमणकर, नगरपालिकेचे अधीक्षक अभिषेक पाटील, माजी अधीक्षक संगीता कुबल व दांडा सरपंच निलेश चमणकर आदी उपस्थित होते। या कार्यक्रमात वेंगुर्ला नगरपालिकेतील अधिकारी व स्वच्छता कर्मचारी असे मिळून एकूण 118 जणांचा शाल, श्रीफळ, भेटवस्तू व पुष्पगुच्छ देऊन व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला। स्वच्छ सर्वेक्षण 2024 या महाराष्ट्र शासनाच्या कार्यक्रमाअंतर्गत ज्या सर्वेक्षण झालं आणि त्या सर्वेक्षणामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मानाचा तुरा जो रोवला गेला तो आपल्या वेंगुर्ला तालुक्याच्या सर्व कर्मचारी, अधिकारी वर्ग सगळ्यांच्या सहकार्यातनं आणि त्यांच्या पराकाष्ठेतनं हा मानाचा तुरा रोवलेला आहे आणि त्याचा एक सार्थ अभिमान माझ्यासारख्या सर्वसामान्य शिवसैनिकाला आहे। तालुक्याच्या 30ही गावामध्ये काम करत असताना नगरपालिका ही केंद्रबिंदू मानून आपल्या शहराचं जे प्रमुख ठिकाण असतं ही नगरपालिका असते आणि आमचे सुखर अभिमानाने आपली मान उंचावताना आणि आपल्या वेंगुर्ल्याचं नावलौकिक होताना एक ऊर भरून येतो आणि या सगळ्या संकल्पनेतनं हा सन्मान या ठिकाणी सोहळा होतोय। विकास कामं ही होतच असतात पण त्या ठिकाणची स्वच्छता ही महत्वाची गोष्ट असते आणि ती महत्वाची गोष्ट आपण करत आहात त्याबद्दल एक सार्थ अभिमान आमच्यासारख्या सर्वसामान्य एका कार्यकर्त्याला आहे। या कार्यकर्त्याच्या माध्यमातून आम्ही सर्वजण या ठिकाणी पदाधिकारी आपला या ठिकाणी सन्मान करतोय। इतिहासात कुठेतरी नोंद असलेलं हे शहर आणि शहरामध्ये गतवैभव प्राप्त असताना त्याचा टिकवण्याचा जो प्रयत्न आहे तो जो आज तुम्ही प्रयत्न करताय त्याला खऱ्या अर्थानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा सॅल्यूट आहे, सलाम आहे। कारण आज ज्या पद्धतीने हे गतवैभव होतं म्हणजे अनेक शहर आहेत बघा, भविष्य, वर्तमान काळ आणि भूतकाळ। भूतकाळात काय होतं, वर्तमान काळ काय आहे आणि भविष्यात काय असणार आणि तुम्ही वर्तमान काळात आज करून दाखवलात आणि भविष्यात दिशेने वाटचाल करताय। त्यामुळे खऱ्या अर्थानं तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे। नगरपालिकेच्या प्रशासनाचा जे कौतुकाचं असेल, सत्काराचं कार्य आमच्याकडून घडतंय हे खूप भाग्यवान आम्ही समजतो। तुमच्या या कार्यास मी माझ्याकडून माझ्या पक्षाच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो। यामध्ये सहभागी असलं तुमचं कार्य जेवढं आहे तेवढंच इथल्या नागरिकांचं, इथल्या रहिवाशांचं आहे। आणि हा परिसर ज्यांच्यामुळे, ज्यांच्या कष्टामुळे पुरस्कार मिळणार म्हणून नव्हे तर ते माझं कर्तव्य आहे, माझी जबाबदारी आहे। म्हणून ज्या ज्या बांधवाने कार्य केलं त्या सर्व बांधवांना मनापासून माझा मानाचा मुजरा। खरं तर अनेक पुरस्कार मिळत असतात, मात्र स्वच्छतेसाठी मिळणारा पुरस्कार हा फार अत्यंत महत्वाचा आहे। कारण तुमच्या स्वच्छतेवरच हे संपूर्ण नगर परिषदेच्या कार्यक्षेत्रामध्ये येणाऱ्या नागरिकांचं उज्ज्वल असं आरोग्य अवलंबून असतं। म्हणून आम्ही फक्त सत्कार आणि गुणगौरव ह्या ठिकाणी करून आभार मानून तुमची ह्या ठिकाणी जबाबदारी अजिबात संपत नाही आहे। मी आलेल्या प्रत्येक कर्मचाऱ्याला विचारत होतो, तू परमनंट आहेस की कायमस्वरूपी ती कंत्राटी आहेस? जशी तुमची व्यथा आहे तशी दोडामार मध्ये सुद्धा नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांची व्यथा आहे आणि ते माझ्या ऑफिसला 8-10 दिवस सोडून सर्व कर्मचारी येत असतात। त्यांची सुद्धा अशीच गडबड असते की अत्यंत कमी वेळ असतो जेवणासाठी आणि ते येतात आणि भेटून जातात, धुरी आमचे तुम्ही हाल बघा, आमच्यासाठी काहीतरी करा। मी त्यांना एवढाच शब्द दिलेला आहे, महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी आमचं सरकार येईल त्यावेळी खऱ्या अर्थानं पहिलं न्याय देण्याचं काम इथल्या कंत्राटी कामगारांना देण्याची जबाबदारी बाळू परब, निकम साहेब असतील सर्व तुमच्या टीमची येणाऱ्या काळामध्ये आहे। आज या कार्यक्रम आम्ही ठरवला आहे तर कारण असं की ज्यावेळी बक्षीस मिळतं त्यावेळी आपल्या चतुर्श्रेणी कर्मचाऱ्यांचा सत्कार आम्ही अग्रक्रमाने का करतो? कारण उन्हात तानात रात्री बेरात्री ते कर्मचारी जी वेंगुर्ला शहरात ज्या जो स्वच्छता आहे हे काम करण्याचं जे आज स्वच्छतेचं जे प्रमुख जे काम आहे ते कर्मचारी करतात आणि त्यांच्या जर पाठीवर आपण थाप मारली तर याच्यापेक्षा आपल्या देशात सुद्धा आपल्या वेंगुर्ला शहराचं नाव होईल आणि त्यांना जर आपण चांगलं जर म्हणजे सहकार्य केलं तर त्यांचं या आपल्या शहराचं नाव जे लौकिक करण्याचं काम त्यांच्या हातामध्ये आहे। मग अशा लोकांचा जर आपण आज सत्कार केला
तर त्या लोकांचा त्यांना असं वाटेल की बा आपल्या या पक्षाकडनं आपला सत्कार झाला आणि असाच सत्कार बाकीच्या सुद्धा शहरात इतर नागरिक सुद्धा त्यांचा करतील. काँग्रेस नेते आणि शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष दिवंगत विकास सावंत यांच्या निधनानं सामाजिक, शैक्षणिक आणि सहकार क्षेत्रातील एका दीपस्तंभाला आम्ही मुकलो. त्यांच्या शैक्षणिक क्षेत्रातील योगदान कधीही न पुसणारं राहील अशा भावना श्रद्धांजली सभेत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केल्या आहेत. पाहूयात. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं आरबीडी शाळेच्या सभागृहात दिवंगत विकासभाई सावंत यांच्या श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपस्थितांनी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच विकास सावंत यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. या शोकसभेला अखिल भारतीय मराठा महासंघाचे सावंतवाडी तालुकाध्यक्ष अभिजित सावंत, अखिल भारतीय मराठा महासंघाचे व्यापार उद्योग जिल्हाध्यक्ष पुंडलिक दळवी, प्रमोद सावंत, सतीश बागवे, दिनेश नागवेकर, बाळासाहेब नंदीहळ्ळी, अमोल सावंत, सियल नाईक, कौस्तुभ पेडणेकर, शैलेश नाईक, अशोक दळवी, बबन राणे, मनसे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अनिल केसरकर, सिंधुदुर्ग शेतकरी फळबागायतदार संघटनेचे विलास सावंत, संजय लाड, अभिजित सावंत, माजी मुख्याध्यापक महासंघाचे शांताराम गावडे, रिक्षा संघटनेचे सुधीर पराडकर, संध्या चिटणीस, प्रसाद राऊत, मनोज घाटकर, आनंद नाईक, मनोहर देसाई, गोविंद सावंत, मेघश्याम खाजरेकर, बाब्या मापसेकर, ॲडव्होकेट राघवेंद्र नार्वेकर, सुधा राणे, शांताराम पारथी, मंथन गवत, संदीप राणे, आरपीडीच्या मुख्याध्यापिका संप्रवी कशाळीकर आदी उपस्थित होते. सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली. साठी संपर्क ऑफिस 7887 31 66 71 आणि 94 20 20 61 90. लायन्स क्लबच्या माध्यमातून वी सर्व या ब्रीदवाक्यानुसार समाजातील सर्व घटकांबाबत सामाजिक बांधिलकीने कार्यरत राहून लायन्स क्लबची प्रतिमा जनतेत उंचवावी असं आवाहन लायन्स इंटरनॅशनलचे उपप्रांतपाल डॉक्टर किरण खोराटे यांनी सावंतवाडी लायन्स क्लबच्या पदग्रहण समारंभात केला आहे. सावंतवाडी लायन्स क्लबचा 2025-26 कार्यकारिणीचा पदग्रहण सोहळा डॉक्टर किरण खोराटे, माजी प्रांतपाल अजित फाटक यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. नवीन अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट अभिजित पणदूरकर, सचिव म्हणून विजय चव्हाण तर कोषाध्यक्ष म्हणून प्रकाश राऊळ यांना पदाधिकार प्रदान करण्यात आले. मावळते सेक्रेटरी अभिजित पणदूरकर यांनी मावळते वर्षाचा कार्याचा आढावा घेतला. खजिनदार सुनील दळवी यांनी वार्षिक जमा खर्च सादर केला. अध्यक्ष अमय पै यांनी स्वागत प्रास्ताविक केलं. येत्या वर्षात 2 नवीन क्लब स्थापन करण्याचं अभिवचन झोन चेअरमन अमय पै यांनी दिलं. माजी प्रांतपाल अजित फाटक यांनी नव्या टीमला शुभेच्छा देताना कोणतंही सहकार्य लागल्यास केव्हाही देण्यास उपलब्ध असल्याचं स्पष्ट केलं. डॉक्टर खोराटे यांनी पदाधिकारी आणि संचालक मंडळ यांना त्यांच्या कार्याची माहिती देऊन आपले कर्तव्य पार पाडण्याची शपथ दिली. या कार्यक्रमात गतवर्षी उत्कृष्ट कार्य केलेल्या सर्वश्री संतोष तोडणकर, गजानन नाईक, महेश पाटील, अमय पै, संदीप कोटकर आदींचा पारितोषिक देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला मालवण, कुडाळ, कणकवली लायन्स क्लबचे पदाधिकारी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. पाहुण्यांचा परिचय आणि कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माजी रिजन चेअरमन गजानन नाईक यांनी केलं. आभार प्रदर्शन नूतन सचिव विजय चव्हाण यांनी केलं. यावेळी ॲडव्होकेट परिमल नाईक, सुधीर आडिवरेकर, रितेश हावळ, नाथा कदम आदींसह मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. आपण सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो व आपण या भव्य दिव्य पदग्रहण व शपथविधी समारंभात उपस्थित राहिल्याबद्दल मी आपण सर्वांचे आभार मानतो. या क्लबची मुहूर्तमेढ 51 वर्षापूर्वी रोवण्यात आली. त्या क्लबचा अध्यक्ष होताना मला सार्थ अभिमान वाटतो. मला या ठिकाणी सांगण्यास आनंद होतो की सन 1982 साली माझे आजोबा काही वसंत भिकाजी तोडणकर या क्लबचे अध्यक्ष होते. त्याचबरोबर माझे आपल्या क्लबचे मूळ संस्थापक शिवरामराजे भोसले, डॉक्टर आचवल, डॉक्टर कशाळीकर, अनंतराव पोकळे वगैरे सावंतवाडीमधील प्रतिष्ठित व्यापारी हे या क्लबचे सदस्य होते. माझे आजोबा काही वसंत भिकाजी तोडणकर यांनी आपल्या अध्यक्ष कालावधीमध्ये या क्लबला एक उंचीवर नेऊन ठेवले व अनेक समाज उपयोगी कार्यक्रम राबवले. तसेच माझे मामा संतोष तोडणकर
यांनीही या क्लबचे अध्यक्षपद सांभाळले. त्या अध्यक्ष खुर्चीत बसण्याचा मान तुम्ही मला दिलात, त्याबद्दल मी तुमचा अत्यंत ऋणी आहे. गेल्या सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये माझे मित्र अमेय पै यांनी धडाडीने बरेच उपक्रम हाती घेऊन समाज उपयोगी कामे केली. उदाहरणार्थ सावंतवाडी शहरामध्ये तरुण मुलांसाठी जिम उघडली, रक्तदान शिबिर केले. मी माझ्या सेक्रेटरी अहवालामध्ये जी संपूर्ण कामे वाचून दाखवली ती त्यांनी ज्यावेळी इन्स्टॉलेशनच्या वेळी गेल्या वर्षी त्यांनी सांगितलं होतं मी करून दाखवणार, त्याप्रमाणे त्यांनी करून दाखवलं आणि त्याच्याबद्दल मला खूप खूप अभिमान आहे. या आमच्या कार्यक्रमामध्ये आम्हाला रवी सावंत सर, गजान नाईक, महेश पाटील, संतोष मामा, सुनील दळवी यांनी जी मदत केली, त्यामुळे गेल्या वर्षभरामध्ये आम्ही चांगले कार्य करू शकलो. आणि ह्या वर्षामध्ये सुद्धा आता आमची जी नवीन संपूर्ण कमिटी जी आहे त्यांच्याकडनं आम्ही जी नवीन काम करणार आहोत त्याबद्दल त्यांचं सहकार्य मला लाभणार यात काही शंका नाही. आज आमच्या क्लबचे 63 सदस्य आहेत. आज आपल्या मोठ्या प्रमाणात सदस्य संख्या वाढवायची आहे. आमच्या झोन चेअरमननी जसं सांगितलं त्याप्रमाणे सावंतवाडी लायन्स क्लबचे नवीन क्लब आम्ही काम चालू आहे. त्याच्याबद्दलचे नवीन सदस्य आता 11 जण जमलेले आहेत. अजून थोडे जमले की आम्ही आमचं इन्स्टॉलेशन त्यावेळी होईल. त्यावेळी सुद्धा तुम्ही सर्वांनी मोठ्या संख्येने त्या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे. त्याचबरोबर आम्ही ओरोसला देखील आम्ही क्लब नवीन त्याचंही काम चालू आहे. सदस्य सगळी त्याचं इन्स्टॉलेशन किंवा त्याचं जी इंटरनॅशनल साईट्सवर अपलोडिंगचं काम चालू आहे. त्यामुळे ह्या वर्षभरामध्ये दोन चेअरमन यांना घेऊन आम्ही 2 नवीन क्लब स्थापन करणार. काय म्हणून नक्की. त्याचबरोबर ह्या वर्षभरामध्ये मोतीबंधू शस्त्रक्रिया आहेत, रक्तदान शिबिर आहेत, त्याचबरोबर चाइल्ड वेलफेअर प्रोग्राम जे आहेत. कारण आज समाजामध्ये ड्रग्स आणि मोठ्या प्रमाणात जे अवैध प्रकारे जे काही चालू आहे त्याच्यामध्ये लहान मुलांना त्याच्यामध्ये गोवण्यात येत आहे. अशा जी काही जी प्रक्रिया आहे त्यांना कुठे ना कुठे ह्या आळा बसावा याच्यासाठी आम्ही शाळांमध्ये उपक्रम घेणार आहोत. आणि समाज उपयोगी ज्या काही उपक्रम आहे ते संपूर्ण ह्या वर्षभरामध्ये घेऊन आम्ही पुन्हा एकदा सावंतवाडी लायन्स क्लबला जास्तीत जास्त अवॉर्ड मिळण्यासाठी मी प्रयत्न करणार. त्याचबरोबर आमची संपूर्ण कमिटी त्यासुद्धा इन्व्हॉल्व आहे. त्यामुळे तुम्ही मला ही जी संधी देत आहे त्या संधीचं मी सोनं करून दाखवेन. त्याबद्दल जे असणारे माझे मी प्रामाणिक प्रयत्न करेन. आणि याबाबतची मी तुम्हा सर्वांना ग्वाही देतो. आपण या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहिल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं आभार मानतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कणकवली उपजिल्हा रुग्णालयात अद्ययावत सिटी स्कॅन सेंटर सुरू करण्यात आलं असून त्याचं लोकार्पण मंगळवारी पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्था सक्षम करण्याचा माझा प्रयत्न असल्याचं यावेळी राणे यांनी सांगितलंय. तसंच येथील रुग्ण अन्यत्र रेफर करण्याची गरज लागणार नाही याची काळजी घ्या अशा सूचनाही त्यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. पाहूयात. तोशिबाची आपली 16 स्लाइस मशीन आहे. कृष्णा डायग्नोस्टिक्स तर्फे PPP मोडवरती आपण हे इन्स्टॉल केलेले आहे. म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप खाजगी तत्वावरती आपण ही चालू केलेली आहे. आणि ही याची सेवा असणार आहे ती 24 तास आपली राहणार आहे. आणि यामध्ये म्हणजे सगळ्या ज्या सिटी स्कॅन होतात म्हणजे तुमच्या ब्रेनपासून
त्याच्यानंतर सिटी आपला नेक होतं, चेस्ट होतो, त्याच्यानंतर ॲबडॉमिन, पेल्विस वगैरे, लोअर लिम्ब एन्जिओ, अप्पर लिम्ब एन्जिओ आणि तुमचे बाकीचे म्हणजे पल्मनरी एन्जिओ इतक्यापर्यंत सगळ्या स्टडी होतात. आणि प्लेन आणि कॉन्ट्रास्ट हे दोन्ही प्रकारात आपण करतो. म्हणजे थोडक्यात कसं माहिती आहे, बऱ्याच वेळेला एक्सरेमध्ये निदान होत नाही आहे. एक्सरेच्या पुढचं वर्जन म्हणजे आणि हे 360 डिग्रीमध्ये काम करतं, त्यामुळे सगळ्या वेगवेगळ्या अँगलनं म्हणजे इमेजेस मिळतात. आणि आपल्याला पुण्याला आपलं कृष्णा डायग्नोस्टिक्सचं NABH हब आहे तिथे, त्यामुळे 24 तास आपण सेवा देऊ शकतो. स्कॅन केल्यानंतर साधारणतः आपल्या 3 ते 4 तासामध्ये आपण रिपोर्ट येतो आपला. म्हणजे टॅट टाईम आहे आपला 6 तास, पण शक्यतो आपण 4 तासामध्ये येण्याचा प्रयत्न करतो. आणि एखादी एमर्जन्सी केस असेल, एमर्जन्सी केसमध्ये 1 तासाभरात आपण रिपोर्ट्स देतो. आणि स्कॅन झाल्या पटकन आपण म्हणजे काही मिनटातच म्हणजे फिल्म देतो, म्हणजे जेणेकरून फिल्म बघून पुढची ट्रीटमेंट लगेच चालू करता येते. स्कॅन याच्यामध्ये आता तुम्हाला सगळेच होणार. म्हणजे समजा काही जणांना क्रोनिक म्हणजे खूप दिवसापासून डोकं दुखत असेल तर तो डोक्याचा स्कॅन केला जातो. मग ॲक्सिडेंटल केसेसमध्ये RTA केसेस वगैरे असतात, अशा वेळेला सुद्धा म्हणजे त्यांचा स्कॅन केला जातो पटकन. आतमध्ये कुठं म्हणजे मेंदूमध्ये कुठं ब्लिडिंग झालं किंवा काय झालं अशा केसेस हे करतात. स्ट्रोक झाला असेल तर स्ट्रोकच्या पेशंटला पण लगेच आपण त्याच्यामध्ये निदान होतं, कळतं की बाबा पुढची ट्रीटमेंट काय द्यायची ती करता येते. त्याच्यानंतर मग आता CA केसेस म्हणजे कॅन्सरचे केसेस वगैरे अशा याच्यामध्ये कॉन्ट्रास्टचा स्टडी केला जातो. तो तिथं मग हायलाईट होतो आणि त्याच्यामध्ये पटकन मग तुम्हाला निदान होतं की बाबा कुठं ते कॅन्सर पसरलेलं आहे आणि त्याचं निदान करता येतं. मग हे आता व्हेरिकोज वेन्ससारख्या वगैरे काही गोष्टी असतात त्याचं म्हणजे NGO वगैरे, वेनोग्राम वगैरे जे म्हणतात, ह्यासुद्धा स्टडी आपल्याकडे होतात. कॅन्सरच्या रुग्णांना पण सुद्धा वारंवार 6 महिन्याला फॉलोअप स्कॅन करायला लागत असतो. त्यासाठी पण CT स्कॅन अत्यंत गरजेचं आहे. त्यामध्ये कॅन्सरची जी स्टेज आहे ती कळते, परत त्याची साईज ट्रीटमेंटनंतर डिस होते की वाढते त्याची पण ट्रीटमेंट त्याच्यावर अवलंबून असते. त्यामुळे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मेजर म्हणजे ट्रॉमा सेंटर. ट्रॉमामध्ये ज्यावेळी केसेसला ब्लेड पेशंटला डोक्याला मार लागला असेल, त्याला ऑपरेशनची गरज आहे की नाही ती अत्यंत नीट ह्यातमध्ये 5 मिनिटात कळून जाते आणि पेशंटचे उपचार लगेच करता येतात. कणकवली उपजिल्हा रुग्णालयातल्या CT स्कॅन सेवेचा जास्तीत जास्त गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील यांनी केलं आहे. आज दिनांक 22 जुलै रोजी माननीय पालकमंत्री नितेशजी नीलम नारायणसाहेब राणे यांच्या हस्ते आज लोकार्पण सोहळा झालेला आहे. मागचे आपण 4-5 दिवस या मशीनचं टेस्टिंग करत होतो. त्या टेस्टिंगमध्ये पूर्णत्वास आल्यानंतर हे लोकसेवेत आपण हे मशीन रुजू केलेलं आहे. या मशीनमध्ये आपल्याला CT स्कॅन प्लेन पूर्ण ब्रेनपासून म्हणजे डोक्यापासून ते पायाच्या नखापर्यंत सर्व प्रकारच्या अवयवांचे CT स्कॅन होतात. त्यामध्ये प्लेन CT स्कॅन, कॉन्ट्रास्ट CT स्कॅन व हाय रिझोल्युशन CT स्कॅन, तसेच त्या प्रकारे एन्जिओग्राफी जी आहे CT स्कॅन एन्जिओग्राफी हे पण काही दिवसांनी या ठिकाणी कार्यान्वित होईल. ह्या सेवेचा लाभ जास्तीत जास्त गरजू रुग्णांनी घ्यावा असं माझं आव्हान आहे. यामध्ये जे आपल्या जिल्ह्यामध्ये जे रेडिओलॉजिस्टची कमतरता आहे त्यामुळे जे होणारे प्रॉब्लेम्स आहेत ह्या CT स्कॅनमुळे बऱ्यापैकी प्रॉब्लेम्स ते कमी होतील. कारण प्रत्येक ठिकाणी आपण जर प्रत्येक अवयवाचा CT स्कॅन केला तर त्याचं रिपोर्टिंग आपल्याला 24 तासात मिळतं. त्यांचं रिपोर्टिंग हब जे आहे हे कृष्णा डायग्नोस्टिककडून जे मशीन आपल्याकडे इन्स्टॉल झालेलं आहे त्या कृष्णा डायग्नोस्टिकचं पुण्यामध्ये हब रेडिओलॉजिस्टचं आहे, त्याकडून आपल्याला रिपोर्टिंग होतं. त्या रिपोर्टिंगमध्ये आपल्याला अद्ययावत माहिती कळते की रुग्णाला काय आजार आहे व त्याप्रमाणे डॉक्टरांना ट्रीटमेंट करणं खूप सोयीचं आणि सोयीस्कर होईल. सध्या ही सेवा निःशुल्क आहे. प्रत्येक प्रकारचं CT स्कॅन हे निःशुल्क आहे. पण जे पेशंट डायरेक्टली प्रायव्हेट डॉक्टर्सकडून रेफर होतील त्यांना काही प्रमाणात फीस आहे, पण ती आपण सध्या जर ह्या आपल्या हॉस्पिटलतर्फे जे रेफर होतात त्यांना निःशुल्क आहे. ह्याचं सध्या तरी टायमिंग सकाळी 9 ते 2 आणि संध्याकाळी 4 ते 6 आहे, पण हळूहळू ते 1 आठवड्याभरात 24 तास उपलब्ध राहील. जो पेशंट इथल्या मेडिकल ऑफिसरकडून रेफर होईल ह्या CT स्कॅन सेंटरला तो निःशुल्क राहील. त्यावेळेस जेव्हा पेपर काढतात तेव्हा त्याचं आधार कार्ड आणि रेशन कार्ड बघितलं जातं आणि जर तो आपल्या MJPGI असेल किंवा इतर कुठलाही पेशंट असेल तर तो फ्री होणार आहे. असनेतील प्रलंबित विविध वीज समस्यांबाबत अनेक वेळा लक्ष वेधून नये केवळ आश्वासनं देणं व नाममात्र कार्यवाही पलीकडे कोणतीही कार्यवाही केली नाही. महावितरणचा हा बेजबाबदारपणा व कर्तव्यशून्य कारभाराच्या विरोधात असनेवासीय
धडक मोर्चाकडे रोष व्यक्त केलाय। पालकमंत्र्यांनी पोल बदलण्यापूर्वी या अधिकाऱ्यांनाच बदलावं, चांगलं कोकणविषयी आस्था असलेले अधिकारी आणावेत व कामचुकार करणाऱ्या अधिकाऱ्यांना कामाला लावावं असं आवाहन ग्रामस्थांनी केलंय। पाहूयात। सगळ्या फॅमिली समोर त्यांची अब्रू काढली जाते। अरे पण हेच मुळात जर खोटे बोलताय तर 2 महिने नाही भरले तर 61व्या दिवशी वायरमॅन पाठवून दिला जातो ना। हे खोटं बोलताय, हे जर आपले शब्द पाळू शकत नाही किंवा दिलेला शब्द मानत नाही तर यांच्या खालचे अधिकारी कामाचं विचारलं तर ते सांगतात आम्ही कंत्राटी आहोत, साहेबांना फोन करा। कशाला तुम्ही आम्ही काय रिकामी आहोत, शेतमजूर आहोत आम्ही, आम्हाला एवढे दिवस लागणार, हे होणार नाही। कशाला तुम्ही वेडे करता? 8 वर्ष झाली काय काम केलं? एक मिनिट चीफ इंजिनियरने मेसेज केला आहे, एमएससीबीच्या चीफ इंजिनियरचा मेसेज आहे की असनीय गावाच्या संदर्भामध्ये मी ऑलरेडी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि डेप्युटी इंजिनियरशी बोललेले आहे, तुम्ही खाली फॉलोअप करा। हा चीफ इंजिनियरचा मेसेज आहे, बघा हा बघा। काय फॉलोअप यांचा करायचा आता सांगा, काय फॉलोअप करायचं सांगा। एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला मी सांगितलेलं आहे, डेप्युटी इंजिनियरला मी सांगितलेलं आहे, असं चीफ इंजिनियर मॅडम म्हणतायत। वरचे साहेब सांगतात की आमच्याकडे सगळं मटेरियल उपलब्ध आहे, कंडक्टर आहेत, गँग आहे, सगळ्या इन्स्ट्रक्शन दिलेल्या आहेत, मग हे असं का वागताय? हे करतो नाही असं त्याच्यावर हा पुरावा आहे। जो बैल मेला ना, या लोकांनी 4 दिवसापूर्वी लाईन ओढली होती, 4 दिवसापूर्वी जी लाईन ओढली होती, जो बैल मेला तो 4थ्या दिवशी झाड पडायच्या अगोदर या ग्रामस्थांना विचारा, ती लाईन पडून तो बैल मेला। मग यांचं काम कुठल्या दर्जाचं आहे ते तुम्ही बघा। आणि एकंदरीत असनीयमध्ये एकंदरीमध्ये असनीय गावामध्ये जे कंडक्टर बदलले त्याची बिलं सुद्धा कितपत खरी आहेत, त्याची बिलं सुद्धा जे कंडक्टर बदलले त्याची चौकशी व्हावी, कमिटी बसवावी। जे कंडक्टर बदलले तांबूच्या पुढे असनीयमध्ये जे यांनी गाठवून ठेवलेले आहेत त्याची पूर्ण चौकशी व्हावी, त्याची बिलं किती झाली आहेत, कारण त्याची बिलं होत आहेत मेंटेनन्सची, ते नवीन कंडक्टर घातले असे दाखवत आहेत, या सगळ्याची चौकशी व्हावी असं मी विनंती करतो पालकमंत्री साहेबांना। ह्या माध्यमातून पालकमंत्री साहेबांना विनंती आहे, या सगळ्याची चौकशी व्हावी। हे काही काम करत नाहीत, यांना बदला आणि चांगले कोकणातले अधिकारी आणा, ही विनंती आहे। तुम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी ह्याचा पैसा मिळतो, लेबरच्यासाठी पैसा मिळतो, कोकणातले अधिकारी इथे यावेत। कोकणामध्ये आस्था आहे कोकणाविषयी, असे कोकणातले अधिकारी, इव्हन पोलीस, रेव्हेन्यू, एमएससीबी, बाकीची डिपार्टमेंट सुद्धा कोकणातले अधिकारी इथे यावेत अशी आमची विनंती आहे पालकमंत्री साहेबांना। यांना आस्था नाही कोकणाविषयी, हे इथे सावंतवाडी आणि कुडाळातच बसून असतात, हे कुठेही जात नाहीत। यांना बदला, दुसरीकडे चांगल्या स्टाफ असेल तर आमच्याकडे द्या आणि यांना कुठेतरी कामाला लावा। हे कामच करत नाहीये, दे हॅव फॉरगॉटन देअर ड्युटीज, दे हॅव नो एनी कॉग्निझन्स अबाउट द पीपल अँड द पुअर पीपल। मी नितेश राणे साहेबांना मी विनंती करतो की चांगला स्टाफ आम्हाला द्या। मटेरियल उपलब्ध आले, जसं मटेरियल 2 महिने झाले त्यांनी विचारलं होतं पोल किती बदलायचे, त्यावेळेस मी सांगितलं आमच्याकडे लोखंडी पोल लागणार आहेत, पोलचे उपलब्ध ते कसं मटेरियल कसं कधी उपलब्ध होणार याची पण दे ना। अरे पण तुम्ही एक्झिक्युटिव्हने बसवा ना, तुम्ही कशाला डोक्यावर घेताय ताप? एक्झिक्युटिव्ह ही तुमची अथॉरिटी आहे ना, तुम्ही इम्प्लिमेंट करता, बरोबर आहे ना? 100 बदलायचे आणि कंडक्टर 100 आहे, आम्हालाच द्या। जसं मटेरियल उपलब्ध होईल तसं जर तुम्ही करणार असाल तर लाईट बिल न भरल्यानंतर ते वसूल करण्यासाठी पाठवणार नाही वायरमॅनना, असं तुम्ही लेखी लिहून द्या। ते दादागिरी करायला येतात ना, 2 महिने लाईट बिल नाही भरलं। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। माणूस मरायला हवा होता का? एमएससीबी विरोधात असनिवासी आक्रमक। भाजप कार्यकर्ता कुठली हवा करत नाही, धोंडी चिंदरकर यांचं वक्तव्य। आणि काचेच्या पुलामुळे धबधब्याला आंतरराष्ट्रीय पर्यटन स्थळाचा दर्जा मिळेल, नितेश राणे यांचा विश्वास। बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची, पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह। धन्यवाद।